दरम्यान आज केंद्रीय आरोग्य विभागाची एक महत्त्वाची पत्रकार परिषद झाली आणि त्यात त्यांनी माहिती दिली की देशभरामध्ये कोरोना बाधितांचा आकडा आहे तो 4067 आहे. धक्कादायक गोष्ट ही आहे की तबलिगी जमातचे जे नागरिक आहेत जे मरकज कार्यक्रमात सामील झाले होते त्यांना लागण झालेली आहे त्यांचाच आकडा आहे 1445. दरम्यान गेल्या 24 तासात 32 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालेला आहे आणि देशातील बळींची संख्या आता 190 पोहोचली आहे असंही त्यांनी सांगितलं. धक्कादायक म्हणजे देशातल्या तरुणांना कोरोनाचं होण्याचं प्रमाण हे सगळ्यात जास्त म्हणजे 47% इतकं आहे पण मृत्यूदर हा 60 वर्षांवरील व्यक्तींचा जास्त असल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान कोरोनावरती उपचार म्हणून हायड्रॉक्सी क्लोरोक्वीन या औषधाचा मर्यादित वापर सुरू आहे मात्र डॉक्टरांच्या सल्ल्यानंच ते औषध घ्यावं असंही आरोग्य मंत्रालयाने यावेळी सांगितलंय. अब तक टोटल 291 पीपल हैव रिकवर्ड. अगर हम देखें कि पिछले दिन से आज तक में तो अराउंड 693 नए पॉजिटिव केसेस आए हैं और आज टोटल केसेस की संख्या 4067 है जिसमें से 1445 केसेस एज आई मेंशन्ड यस्टरडे दे आर रिलेटेड टू तबलीगी जमात कंफर्म केसेस.